नमस्कार श्री स्वामी निमित्त आरती संग्रह अपलोड करते आहे प्रार्थना गुलाब सम गौर कांति दिव्य मूर्ति कृपा पूर्णति दीप्ति सतेज न से मानवी देह स्वामीज प्रत्यक्ष नृसिंह सरस्वती जे रूप ीपादश्रीवल्लभासे अवधूत अवधूतमूर्ती अवतार जाला। नमो सद्गुरु दत्त स्वामी पदाला जयाचा पुढे जया पुल हि नम्रहे अश पदी बाल आहे। समर्था तुझे पोर तुरनादिन वावे चरणी तुझा सदा लीन वावे अनन्यभावे घडे स्वामि भक्ति करिती तया सन्त हि साह्यप्रीति ग्रहांची चि नसे त्या प्रतिकूलभीति कुलदेवता हि अनुकूल होती पदी भक्त आले झाले बहु केले किति उद्धरीले असामान्य तुमची असे कीर्तिगाथा म्हणून हाठे चहा ठेविला पायी माथा नसे पात्र मी स्वामी तुमच्या कृपेसी नको सोडू माते तरी या मुलासी मला संपदाही तुझे पाय दोन्ही तुझा वीण माझे जगी नाही कोणी फळाली कृपा संत देवादिकांची मिळाली मला जोड स्वामी पदांची रुदिठेव जीवाधरी घट्टपाया तया सारखी ना कोणी माया मातेची माया पित्याची सछाया दया चाया नको सोडुपाया ठेवी अरे याचाया मिळेना कुठेही अशी स्वामी माया सदा स्वामी सन्निद्ध ऐसे करावे तुम्ही साह्यकारी मनी हे ठसावे जाज्वल्य तुमचा अभिमान राहो भयासा मलालेशना स्पर्श हो समर्थ जाणो आलो मी पाया तुम्हीच माझे सर्वस्व वाया कृपे जरी अल्पदेशी निधान जीवासारिखेमी तयासी जपेन। पदी हट्ट ऐसा धरिला असे मी ध्यानी दिसावे मला याच जन्मी मी स्वामींचा स्वामी सर्वस्व माझे असे प्रेम वाढो गुरु माय मला स्वामी राया तुमचीच चा छाया तुम्हा वीण देवा करी कोण माया स्वामी समर्थ गरजू निगावो या जीवनाचा महायज्ञ होवो आधार नाही तुम्हा वीण कोणी नसे अन्नदाता तुम्हा वीण कोणी माता पिता सद्गुरु एक स्वामी जवळी मला घ्या करी प्रार्थनामी स्वामी समर्था इतुके करावे हाती धरावे मला ना त्यजावे होईन मी पात्र तुमच्या कृपेने अशा तळमळी वीण मी काही नेणे प्रभो मी न हो हो, त्वदिच्छे प्रमाणे च हि वृत्तिराहो असे हो कृपातुवाहि लोमि चरणर्पणमस्तु स्वामी सकारात साक्षात सदाशिव आहे वकारात् विष्णुप्रत्यक्षराहे आकार ब्रह्मा असे आदिदेव मी स्वामींचा व्यापक सर्वदेव श्री समर्थ महाराज की जय गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुस्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः वडाचा मूलदेव मूळदेव खेळवी पञ्चभूता सदैव पुढे व्यक्तजो होयि प्रज्ञा पुरीस तया घेऊ आता दर्शनास ध्याये श्री स्वामिराजं हर परमं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं ध्यायेत् आदित्यभासं कनकनिभतनुं प्रज्वलं वह्निरूपं ध्यायेत् आजानुबाहुं परमपुरुषम् योगिभिर्ध्यानगम्यं ध्यायेच्छान्तं प्रसन्नम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थम् अनन्तकोटिप्रणाम तु जला पुलकित पुलकितहोयि तनु सर्वै घेतामङ्गलनाममुचे अनन्तकोटिप्रणाम तुजला जला अनन्तकोटिप्रणाम त्रैलोक्यासे स्वामी आपण भुवनत्रयासि दिधले चेतन तव पदस्पर्शे पावन योगिवराहि आकलेन तव विराटरूपमहान् अमुचे अनन्तकोटिप्रणाम तुजला अनन्तकोटिप्रणाम तव तेजासे रूपमनोहर बघुनितयासि लाजे भास्कर पञ्चभूते तव चरणी किङ्कर अमुचाठायी न च शक्ति तव वर्णाया महिमान अमुचे अनन्तकोटिप्रणाम तु जला अनन्तकोटिप्रणाम योगेश्वरतु तु चे शक्ति विश्वं भरतु मङ्गलमूर्ति जागो हृदये उत्कटभक्ति असङ्ख्यात् तव नामे परितु अनन्त आणि अनाम अमुसे अनन्तकोटिप्रणाम तु कोटि अनन्तकोटिप्रणाम नका अन्तपाहु स्वामी नका अन्तपाहु नका दूरठेवु मजलानका दूरठेवू जला जलावीण जैसा मीन तप्तवाळवन्ति धुमा वीण होयि तैसे ये प्राणकण्ठ नका पाहु आता निष्ठा नका अन्त पाहु नका अन्त पाहु स्वामी नका अन्त पाहु एक नाम स्वामी तुमच दिनरात गुञ्जे गीत स्वामी तुमसे तुमच दिनरात्रुञ्जे नका लाव आता वेळ व वेल नका अन्त पाह नका अन्त पाहू, स्वामी नका अन्त पाहु एकदा चि पाय कसे तेच सोडू स्वामी हीच माझी माय कसे प्रेम तोडू, नका दूधतोडु माझे नका अन्तपाहु नका अन्तपाहु स्वामी नका अन्तपाहु एक ध्यान आहे चित्ती एकमेव स्वामी देव सदा पूजनाचे। नका करू माझा खेळ नका अंत पाहू नका अंत पाहू स्वामी नका अंत पाहू असे काय माझे जगती तुम्हा काय देऊ हो नीच तुम्हा घरचे तुम्हा काय देऊ नका मौनठेव स्वामी नका अन्त पाहु नका अन्त पाहु स्वामी नका अन्त पाहु नको र आ नको ते विभक्त तूपामध्ये भावे रूप हेच गुप्त नकाठेु मजला शेष नका अन्तपाहु नका अन्त स्वामी नका अन्तपाहु। नका दूरठेवु मजला नका दूरठेवु। नका अन्त स्वामी नका अन्त अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय